नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये साबुदाणा पापड करू। त्याकरिता अगोदर वाटीभर साबुदाणा बाउल मध्ये घालते, त्यात पाणी घालून घासून धुवून घेते, पाणी काढते, परत पाणी घालून धुते, पाणी काढून घेते, त्यात थोडं पाणी घालून 2 तास भिजत ठेवते। 2 तासानंतर बघू मोकळं झालेलं आहे। यात अर्धी वाटी गरम पाणी घालते, त्यातच चवीनुसार मीठ घातले, 1.5 तास साबुदाणा भिजत ठेवते। झाकून ठेवले की वाफेने छान भिजतं। 1.5 तासानंतर बघू पूर्णपणे साबुदाणा भिजला, प्रेस केला की पूर्ण दबतो। हे बघा, साबुदाणा पूर्ण मोकळा झाला। झाकणावरील पापडाकरिता साबुदाणा पूर्णपणे मोकळा हवा। इडली पात्रामध्ये पापड करू। त्यात 1.5 लोटी पाणी घालते, थोडी लिंबाची फोड घालते, लिंबामुळे कुकर स्वच्छ राहतो। मी बॉटलचे झाकण घेतले, हे बोरमिटाचे झाकण आहे। प्लास्टिक झाकण कुठलेही घेऊ शकता। प्रत्येक झाकणाला तेल लावते, झाकणाला तेल जास्ती लावू नये, पापडाला तेलाचा वास येतो। साबुदाणा बघू, मोकळा मोकळा एक एक दाणा वेगवेगळा साबुदाणा भिजला आहे। साबुदाण्यामध्ये पाणी कमी घातले की साबुदाणा मोकळा होतो। झाकणामध्ये 1 चमचा साबुदाणा घालते, एकेरी साबुदाणा राहील असा साबुदाणा घालायचा। बोटांनी पसरवून घेते, एकेरी थर येईल असे पसरवावे। साबुदाणा जास्ती घालू नये, साबुदाण्याचा डबल थर नको। पाण्याला उकळी येण्यापूर्वी झाकणामध्ये साबुदाणा भरून ठेवते। पाण्याला उकळी आली, यात इडली प्लेट ठेवते, त्यावर साबुदाणा भरलेले झाकण ठेवते। परत दुसरी प्लेट ठेवून साबुदाणा भरलेले झाकण ठेवते, तिसरी प्लेट ठेवते। प्लेटा ठेवल्या, त्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट वाफ येऊ देते। तोपर्यंत लाल रंगाचे पापड करू। अगदी थोडा लाल रंग घेते, त्यात थोडं पाणी घालते, 2-3 चमचे साबुदाणा मिक्स करते। बघा, रंग छान झालेला आहे। त्यात साबुदाणा घालून एकेरी साबुदाणा झाकणामध्ये घालायचा। झाकण छोटे असतील तर साबुदाणा कमी घालावा। एकसारखे झाकणं असले की पापड एकसारखे होतात। 5-7 मिनिटांनंतर पापडाला वाफ आली, गॅस बंद करते, झाकण काढून घेते। झाकण थंड झाल्यावरच पापड काढायचे, पूर्ण झाकण काढून घेते। पाटावर प्लास्टिक पेपर टाकला, पापड काठाकाठाने काढते। प्लास्टिक पेपरवर पापड टाकू। पापड इडली कुकरमध्ये करावायचे नसल्यास पातेल्यामध्ये पापड कसे करायचे ते सांगते। पातेल्यामध्ये 2 लोटी पाणी घालते व पातेल्यावर कापड ठेवून दोरीने बांधते। दोरी पक्की असायला हवी। दोरी बांधल्यानंतर काठाकाठाने कापड ओढून टाईट करायचे। जास्तीचे कापड पातेल्यावर ठेवते। वाटीमध्ये 2-3 चमचे साबुदाणा घेतला, चमच्यामध्ये हिरवा रंग घेतला, पाणी घालून साबुदाण्यामध्ये मिक्स करते। आपल्याला हवा त्या प्रमाणात रंग घालावा। साबुदाणा 1 चमचा झाकणामध्ये घालते, परत थोडा घालते, बोटांनी व्यवस्थित पसरविते। पूर्ण झाकणामध्ये अशा प्रकारे साबुदाणा टाकावा। साबुदाण्याचा डबल थर नको, पापड जाड होतील। झाकणामध्ये साबुदाणा भरून तयार करून ठेवते। पाण्याला उकळी आली, पातेल्यावर झाकण ठेवू, नंतर प्लेट झाकून 5 ते 7 मिनिट वाफ येऊ देते। प्लेट पातेल्याबरोबरच घ्यायची, वाफ बाहेर जायला नको। तोपर्यंत साबुदाण्यामध्ये थोडा पिवळा रंग घालते, चमच्यामध्ये थोडा रंग घेतला, त्यात पाणी घालते, साबुदाण्यामध्ये मिक्स करते। आपल्याला हवा तो रंग वापरू शकता व रंगाचे प्रमाण कमी पण करू शकता। झाकणाला थोडं तेल लावलं, त्यात साबुदाणा 1 चमचा घालते व बोटांनी पसरविते। थोडं विरळ राहिलं तरीही चालतं, जास्ती घालू नये। पूर्ण झाकणामध्ये साबुदाणा भरून ठेवते। 5 ते 7 मिनिट झाले, पातेल्यावरील पापड बघू। प्लेट काढू, पापडांना वाफ आली, एक एक झाकण काढून घेते। झाकणं काढल्यानंतर लगेच पापड काढू नये, तर झाकणं थंड होऊ द्यावे, तरच पापड पूर्णपणे अलगद निघतो। चमच्याच्या दांडीने काठाकाठाने पापड काढू व प्लास्टिक पेपरवर ठेवू। आता हे पापड उन्हात वाळत घालते। सावलीमध्ये पंख्याखाली पण पापड वाळतात, नंतर 1 दिवस ऊन दाखवावी। सावलीमध्ये रंगीत पापडाचा रंग डार्क येतो, उन्हात रंगीत पापड थोडे फिके होतात। पापड छान वाळले आहे। 1 वाटी साबुदाण्यामध्ये 25-26 पापड होतात, काढून घेते। हे पापड अगदी अलगद निघतात। पापड तळून दाखविते। तेल तापायला ठेवले, तेल तापले, पापड तळू।
पापड तेलामध्ये सोडला की झाऱ्याने प्रेस करायचा. पापड प्रेस केला की सरळ राहतो. पापड गुंडाळत नाही. पलटविते, काढून घेते. हा बघा, पापड लहान दिसतो. प्रेस करते, छान फुलतो. पलटविते, पापड प्रेस केला की सरळ राहतो. रंगीत पापड तळून दाखविते. वाफवलेले पापड दिसायला छान दिसतात. हे पापड सावलीमध्ये पण वाळत घालता येतात. एवढ्या आकाराचा पापड आहे. तळल्यानंतर फुलला, मोठा दिसतो. उपवासाचे रंगीत पापड तयार झाले. हे पापड रुखवताकरिता सुद्धा करता येतात.